नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चविष्ट महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर बाजारात कोथिंबीर खूप जास्त स्वस्त मिळते, म्हणजे 10 रुपयाला मोठी अशी पेंडी किंवा जुडी मिळते. तर मी बाजारातून कोथिंबीर घेऊन आली आहे आणि आज तुमच्यासोबत फक्त 10 मिनिटात मिक्सरमध्ये कोथिंबीर वडी कशी बनवायची ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आहे ना नवीनच, मिक्सरमध्ये अगदी बस 5 मिनटात झटपट अशी ही कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. त्याला वाफवायची गरज नाही आहे, काहीच नाही आहे, भांड्यांचा पसारा पडणार नाही आहे. डायरेक्ट वड्या कापून तुम्ही मस्त तळायला घ्यायच्या आहेत आणि खायला सुद्धा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ खूप जास्त टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शेवटपर्यंत बघा. चला मग सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरायचं नाही हं. तर सगळ्यात अगोदर ज्या कुठल्या भांड्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर वडी बनवायची आहे, सेट करायची आहे, चौकोनी भांडं असेल किंवा आज तर मी इथे डब्याचं एक झाकण घेतलेलं आहे गोल, तर प्लेट घ्यायची असेल तर तीही घेऊ शकता. त्याला तेलाने फक्त ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी एक जोडी मी छोटी कोथिंबीरीची घेतलेली आहे, धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि कोरडी करून घ्यायची. जमलंच रात्रीच धुवून ठेवा एका चाळणीमध्ये आणि मग सकाळी तुम्ही कोथिंबीर वडीसाठीही वापरू शकता, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही. आता आपल्याला जमेल तितकं शक्य तेवढी कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरून घ्यायची आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि हो, कोथिंबीरीसोबत थोडीशी जी कोवळी देठं असतात तीसुद्धा घ्या, म्हणजे कोथिंबीरीला जास्त छान टेस्ट येते. खरं तर त्या देठांमध्येच कोथिंबीरीचा फ्लेवर असतो. तर फक्त पानं घ्यायची असं करू नका. तर आज मी इथे कोळी देठंसुद्धा कोथिंबीरीसोबत घेतलेली आहे आणि जेवढं जमेल तेवढं तुम्हाला याला बारीक चिरून घ्यायचं आहे, बघू शकता. कोथिंबीर आपली छान बारीक इथे तयार कापून रेडी आहे. त्यानंतर आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण यातच आज आपण कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. तर कशी? तर इथे 8 ते 10 मी हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरला एकदा बिना पाण्याचंच याला फिरवून घ्यायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने छान जाडसर वाटण इथे तयार आहे. तर ह्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायचं आहे 1 कप बेसन. कोथिंबीर वडी असो किंवा अळूवडी असो, भरपूर भांड्यांचा पसारा होतो. वाफवायचं बेसन पीठ मिक्स करायला किंवा कालवण्यासाठी एक भांडं लागतं, तसं इथे होणार नाही आहे. 1 कप बेसनानंतर मी इथे 1/2 कप घातलेलं आहे तांदळाचं पीठ, कुरकुरीत आपली वडी होण्यासाठी. 2 चमचे मी धना पावडर घातलेली आहे. 1.5 चमचा मी इथे जिरे पावडर घातलेली आहे. 1.5 टीस्पून मी इथे घातलेलं आहे मीठ, चवीनुसार तुम्ही तुमचं कमी जास्त करू शकता. 1/2 टीस्पून मी इथे घातलेलं आहे हिंग आणि आपल्याला 1 चमचा भरून इथे घालायचं आहे तेल. तर जर तुम्हाला हळद आवडत असेल तर तुम्ही घालू शकता हळद किंवा लाल तिखटसुद्धा. आज मी हिरव्या मिरचीच्या वाटणात ही वडी बनवणार आहे. हळदीने ना बऱ्याच वेळेस जी कोथिंबीर वडी आहे ती थोडीशी काळपट होते तळल्यानंतर, तर आज मी इथे हळद वापरलेली नाही आहे. जर तुम्हाला लाल तिखट आणि हळद वापरायची असेल तर वापरू शकता. तर एकदा याला थोडंसं पाणी घालून 1/2 कप पाणी घालून फक्त मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता. बॅटर इथे आपलं छान तयार आहे. बॅटर घट्ट आहे, एवढं घट्ट बॅटर आपल्याला वडीसाठी नको आहे. अजून 1/2 कप पाणी मी इथे घातलेलं आहे आणि छान याला फिरवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात ही वडी करायची असेल तर मोठं भांडं मिक्सरचं आहे ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आज मी कमी क्वांटिटीमध्ये छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये माझं काम होऊन गेलं आहे. जर जास्त क्वांटिटीमध्ये कोथिंबीर वडीसाठी बॅटर तयार करणार असाल तर छोटं भांडं वापरू नका, बघू शकता. याची कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची आहे, एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपलं कोथिंबीर वडीसाठीचं बॅटर इथे तयार आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर 1/2 टीस्पून मी इथे घातलेलं आहे जिरं. मोहरी वगैरे मी घालत नाही, जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता फोडणीसाठी. त्यानंतर जी आपण बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली होती ना ती याच्यामध्ये घालायची आहे अशा पद्धतीने, बघू शकता. छान मस्त हिरवी गार आपली कोथिंबीर इथे ताजी ताजी मिळाली. आणि जेव्हा मला बाजारात कोथिंबीर दिसली ना तेव्हाच मी ठरवलं आज नक्की घरी जाऊन कोथिंबीर वड्या करायच्या, कारण खूप छान लागतात. पावसाळ्याचे दिवस आहेत, चहासोबत किंवा ह्या कोथिंबीर वड्या तुम्ही फ्रीजला 7 ते 8 दिवस स्टोअर करू शकता, अजिबात खराबसुद्धा होत नाहीत. तर 3 ते 4 मिनिटांपर्यंत कोथिंबीर छान आपली नरम इथे परतून तयार आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपण बेसनाचं बॅटर तयार करून घेतलं होतं ते लगेचच आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हो, ह्या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची किंवा बंदही करू शकता गॅस एकदम मिक्स करेपर्यंत फक्त. तर अशा पद्धतीने एकदा सगळी कोथिंबीर आपल्याला बेसनामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे जर खूप तुम्ही लेट केलं तर बऱ्याचदा बेसनाच्या गुठळ्या वगैरे होण्याची शक्यता असते, तर त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि पटापट याला हलवत 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता छान आपलं बेसन जे आहे त्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. जसं आपण पिठलं वगैरे बनवतो सेम त्याच पद्धतीने. तर अशा पद्धतीने छान मिश्रणाचा घट्ट गोळा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर बेसन आपलं अजून 3 ते 4 मिनिटांपर्यंत मी छान या
कढईमध्ये शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर या मिश्रणाचा एक छोटासा गोळा बनवून बघायचा. हाताला जर चिकटत नसेल तर समजून जायचं आपलं मिश्रण इथे तयार आहे वडी बनवण्यासाठी. तर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हो हे मिश्रण ना पूर्ण कढई सोडू लागतं अशा पद्धतीने. कढईला चिकटत नाही याचा अर्थ ते शिजून तयार आहे. तर त्यानंतर लगेचच गरमागरम असतानाच हे मिश्रण आपण ग्रीस केलेल्या ताटामध्ये झाकणामध्ये काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि लगेचच तुम्हाला गरमागरम असतानाच अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे जसं आपण थापीव वड्या वगैरे करतो भाजीसाठी तशा पद्धतीने. थोडेसे वरती मी सफेद तीळसुद्धा याच्यावरती घालून घेत आहे कारण कोथिंबीर वडीमध्ये तीळ खूप छान लागतात तळल्यानंतर किंवा आपण जेव्हा हे फ्राय करणार आहोत नंतर. तर अशा पद्धतीने तीळसुद्धा व्यवस्थितपणे याच्यावरती आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण खूप जास्त गरम आहे पण आपल्याला अजून अर्धा ते पाऊण तासासाठी याला छान थंड होईपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. कारण आत्ता जर आपण याच्या वड्या कापल्या तर त्या तुटतील किंवा बेसन सगळं चाकूला चिकटतं. तर त्यासाठी आपण याला सगळ्यात अगोदर थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तर 20 ते 25 मिनटात आरामात हे थंड होतं. फ्रीजला देखील सेट करू शकता. बघू शकता अर्ध्या तासातच आपलं जे कोथिंबीर वडीसाठीचं मिश्रण आहे छान आपलं इथे सेट झालेलं आहे थंड झालेलं आहे. त्यानंतर एका पोळपाटावरती मी याला अशा पद्धतीने उलटवून घेतलेलं आहे. खालच्या बाजूनेसुद्धा मी थोडेसे तीळ अशा पद्धतीने लावून घेते आणि एखाद्या धारदार सुरीने तुम्हाला अशा पद्धतीने याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला ज्या आकारात आवडत असतील त्या आकारात तुम्ही याच्या वड्या कापू शकता. आणि हो प्रत्येक वेळेस जी सुरी किंवा चाकू आहे त्याला तुम्हाला कापडाने पुसून घ्यायचं आहे म्हणजे जे बेसन आहे ते अशा पद्धतीने निघून जाईल आणि बाकीच्या वड्या व्यवस्थितपणे कट करता येतील अशा पद्धतीने. बघू शकता आणि कोथिंबीर व्यवस्थितपणे बारीक चिरल्यामुळे कोथिंबीर वडी कापायला अजिबात त्रास होत नाही. त्यामुळेच आपल्याला कोथिंबीर वडी छान बारीक कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने वड्या मी कापून घेतलेल्या आहे. छान मस्त खुसखुशीत आपल्या वड्या इथे तयार होतात. आतून जाळी बघा किती छान पडलेली आहे. त्यानंतर पाववाटी मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर भरपूर तेलामध्ये तुम्ही कोथिंबीर वड्या फ्राय करू शकता. पण आज मी इथे शॅलो फ्राय करत आहे. खूप जास्त तेलामध्ये तळणार नाही आहे. फक्त कढईमध्ये अर्धी ते पाऊण वाटी तेल घालायचं पाववाटी आणि त्यानंतर अशा पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायच्या. ही कोथिंबीर वडी खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागते आणि ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये कोथिंबीर खूप जास्त स्वस्त झालेली आहे मार्केटमध्ये. तर तुम्हीसुद्धा ही जी आजची एकदम झटपट होणारी रेसिपी आहे तुम्ही पूर्ण रेसिपीमध्ये जर बघितलं असेल तर फक्त मिक्सरचं एक छोटंसं भांडं आणि ही जी कढई आहे तेवढेच दोन भांडे आणि एक सेट करण्यासाठीचं झाकण किंवा जी प्लेट आहे ती फक्त एवढ्या भांड्यांचा पसारा झालेला आहे. तीन भांड्यामध्ये आपली मस्त अशी सगळ्या परिवाराला पुरेल एवढी अशी कोथिंबीर वडी फक्त 10 ते 15 मिनटात तुम्ही आरामात झटपट अशी तयार करू शकता. तर बघू शकता खालच्या बाजूने छान सोनेरी रंगावरती कोथिंबीर वडी शॅलो फ्राय करून तयार आहे. आता आपण दुसरी जी साईड आहे त्या बाजूने याला टर्न करून घेणार आहोत आणि अजून 2 ते 3 मिनटासाठी फक्त याला आपल्याला अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. तर रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे अगदी सोनेरी रंगावरती खमंग खुसखुशीत आणि आतून मऊ आणि वरच्या बाजूला छान कुरकुरीत अशी लेअर आलेली आहे. तर मस्त स्नॅक्स आहे मुलांनासुद्धा खूप आवडेल. भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मुलांच्या पोटात जाते. तर तुम्ही याऐवजी कोथिंबीरीसोबत थोडीशी मेथीची भाजीसुद्धा घालू शकता. मी बऱ्याच वेळेस तशीसुद्धा करते म्हणजे मुलं मेथीसुद्धा आवडीने खातात त्यांना कळतसुद्धा नाही ह्याच्यामध्ये मेथी घातलेली आहे ते. तर ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला झटपट होणारी कमी भांड्यांचा पसारा करणारी ही मिक्सरच्या भांड्यात तयार होणारी कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली. आणि हो व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर आणि आपल्या चविष्ट महाराष्ट्र या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मंडळी भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग. टेक केअर. बाय बाय.